दिवचलच्या गावकार वाड्यावयल्या श्री शांतादुर्गा देवळात तिसरो श्रावणी सोमार व्हडा भक्तिभावान मनयलो। त्या निमतान 1 लाख जायांच्या फुलांनी देवी आणि गर्भकूड सजयल्ली। सोमारा निमतान धर्मीक कार्यावळी सयत श्री शांतादुर्गा रवळनाथ महिला भजनी मंडळा वतीन नामस्मरण आणि भजन जाले। श्री शांतादुर्गा देवस्थान गावकार वाडा आज तिसऱ्या श्रावणी सोमार निमतान आज सकाळी ग्रामस्थ गावकाराच्या वतीन अभिषेक केला गेलो आणि ह्या अभिषेक झाल्या उपरांत वार्षिक पद्धतीप्रमाणे पोलीस कर्मचारी स्टाफातर्फे अभिषेक केला गेलो। तसेच त्याच्यानंतर हायकोर्टाचे जज सौभाग्यवती दुर्गा विनायक मडकळकर हिने अभिषेक केलो। ह्या खास करून तिसऱ्या श्रावणी सोमाराक आम्ही संकल्प केलो गर्भकुडीन जायांचे कळे हाडून सजयतले म्हणून त्यांना आम्ही 1 लाख कळे हाडून ही गर्भकूड सजयल्ली आहा आणि सकाळपासून आतापर्यंत शेकडो भक्तांनी हे देवीचे दर्शन घेऊन आयज आमकां सहकार्य करून हे वाह मेळून